जे गेल्या वर्षी पण केलं होतं त्याच पद्धतीने आता पुन्हा इथे ठेवलेलं नाही. नाही ना, आपल्याला माहीतच नाही ना की असं पिवळा होतो ते. खराब झाले ना आपण. खाऊ बोललो ना की त्यांना सगळं समजतं. हां, काय काय खाऊ पाहिजे ना. आले आपण आता काय म्हातारे झालेले आहोत. हे बघा, हे आमचे काका. आणि एकाएकी बघा धुकं कसं पसरलंय. मगाशी एकदम कमी धुकं होतं. हा बघा, आला आला फिरून आला आला. हां, वाग्या काय शेरू आला ना. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. तू पण आलास की नाही मगाशी जाऊन. तिकडे शेरू आता इथे बस, चल आता जायचं नाही कुठे. सकाळच्या कामाला सुरुवात झाली आहे. झाड लोट सगळं करून झालेले आहे. कपडे भिजून झालेले आहेत. आतमध्ये सर्वांच्या आंघोळ्या वगैरे चालू आहेत. दोघांचा नाश्ता पण करून झालेला आहे. तरी पण आम्हाला बाऊल अजून चाटायचं आहे. ए वागू वागुडी, वागुडीला मी नवीन नाव दिलं आहे माहिती आहे काय. चिकलू चिकलू म्हणते त्याला मी आता. ए चिकल्या. 4 दिवस झाले सतत तो चिखलामध्ये लोळून येतोय. काल पण चिखलात लोळून आलेला एक साईडने. आणि मग दादा त्याचा रोज त्याला आंघोळ घालतोय. म्हणजे धुवून काढायला लागतंच भरपूर चिक्कर असेल तर. हे असं सगळं असतं भाग्याचं. भाग्या चिखलात बसणारा प्राणी आहे. वागुडी इथे बस, शेरू इथे. चला, खूप आता आराम झाला. आज नाश्ता वगैरे बनवायचा बाकी आहे. आज नाश्त्यामध्ये स्पेशल आहे, तुम्हाला मी दाखवते काय ते स्पेशल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. बघताय ना किती सुंदर वातावरण झालं आहे. ते इतकं छान वाटतं ना सकाळी सकाळी असं बघायला. सगळा थकवा मरगळ सगळी दूर होऊन जाते. आता की मी घरामध्ये काम करत होते, म्हणजे मगाशी असं नव्हतं. आता एकाकी सगळं चेंज झालं, त्याच्यामुळे बाहेर येऊन आता असे बसले. सगळं घरातलं छोटं मोठं काम आटपून झालेलं आहे. आज बाजारात पण जायचं आहे. म्हणजे मी जाईन की नाही याचं काही खरं नाही आहे. आता कुणालचे बाबा काय करतात त्याच्यावरती आहे. आपली 1-2 कामं आहेत, महत्त्वाची कामं आहेत, ती करायला जायचं होतं. ते जर का बोलले की चल संगाती, तर मग जावं लागेल. त्याच्यामुळे घरातलं जितकं शक्य होईल तितकं काम मात्र मी करून घेते. म्हणजे जायचं झालं तर आल्यावरती पुन्हा परत त्रास नको म्हणजे कामाचा, कारण भरपूर वेळ जातो. नाश्त्यामध्ये आज काही असं काही बनवायचं नाही आहे, रेडीमेड नाश्ता आहे. म्हणजे तुम्ही समजून जा काय ते. फळ आहे एक, ते तुम्हाला मी दाखवते. आणि हे जे फळ आहे ना, पहिल्यांदाच मी असं पिवळं धम्मक झालेलं बघितलं आहे. ह्याच्या आधी खाल्लेलं आहे पण ते हिरवंच. म्हणजे मला असं वाटलेलं की असं हिरवंच खातात. आपल्याला बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की हे पिकलेलं नाही, कच्चं आहे. त्याच्यामुळे मी आता हे काढलं ना तेव्हा असं ठेवलं आहे. म्हणजे बघूया पिवळं होतं काय. आणि झालं आहे पिवळं, तयार झालेलं आहे. दाखवते तुम्हाला काय ते तुम्ही समजून गेला असाल. माझं फेवरेट आहे ते. हातानं नको, ते हातानं तिकडे काट्यांचं आहे. कुणालची ड्युटी चालू झाली, आमचं नेहमीचं काम. त्याला म्हटलं इकडचं गेटच्या इकडचं साफ करूया. हे बघ, हे त्याला झाडं दाखवते, कारण त्याला कशी झाडं माहिती पडत नाही ना. मग ते लावलेले झाडं पण तो काढून टाकतो. हे बघ, हे रामफळाचं झाड आहे, हे काढू नको. माहिती आहे. हे कोरफड आहे ना, ते पण नाही काढायचं. आणि हे बघ, हे अबोली आहे. आपल्याकडे अबोली पण आहे. हे बघ, हे वालं हे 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 बघ, हे पण नाही काढायचं. बाकी हे सगळं रान आहे. आणि हे पारिजातक तुला माहिती आहे, ते मोठं आहे. हे सगळं हे सगळं काढून. इथे तुळस पण आहे छोटीशी. हे बघ, तुळस नाही, राहू दे राहू दे. तर पाहिजे आड्याच्या इथं तुळस लावणार आहे मी अजून एक. आणि बघ, हे आपलं झेंडूचं झाड आहे, हे पण राहू दे. जर ते खुरपं घेऊन ये आणि सांभाळून करा. काठी बिटी घे. शेरूला जवळ ठेवतो म्हणजे काही चिंता नाही मग. आणि आपल्याला की नाही औषध पण आणायचं. म्हणजे आज जाणार आहेत ना कुणालचे बाबा बाजारामध्ये, तर औषध म्हणजे ते गवत मारायचं औषध असतं ना ते. आता बघूया कसं मिळतं काय ते अजून माहीत नाही. त्यांना माहिती काढून वगैरे या. तर ते मग हे पुढचं सगळं आहे ना, ते सगळं करायचं आहे. कारण मला वाटतं कालच्या का परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ना, ते मी दाखवलं ना गवत बसलेलं ते. तर आता हे करायला घ्यायचं. आता हे घराच्या जवळचं सगळं झालेलं आहे, सगळं साफ होत आलेलं आहे. फक्त हे आता म्हणजे लांबचं सगळं राहिलं, ते पण आता करून घेणार. म्हणजे पूर्ण असा प्लॉट कसा व्यवस्थित सगळं होईल ते. आणि नंतरला सगळं साफ झाल्यानंतर पुन्हा ह्याच्या जाळ्या वगैरे आहेत ना, म्हणजे जे कंपाऊंड आहे त्याला म्हणजे कुंपण, त्याला पण सगळं जाळ्या वगैरे मारायच्या. ज्या आपण आहे ना पावसाच्या वेळी ना काढून ठेवल्या होत्या. कुणालच्या पण आंघोळीला गेलेत. त्यांचा आवाज करतात ते असं.
म्हणजे कसं आता हे 15-20 दिवस जाणार ह्या कामामध्ये, पण हे सगळ्या गोष्टी करायच्यात. कुंपणाच्या जाळ्या आहेत तर त्या पण सगळ्या वेलींनी अशा हे झालेल्या आहेत, घेरलेल्या आहेत. मग ते कुंपण आहे असं दिसत पण नाही, त्याच्या सिमेंटचे पॉल दिसतात तेवढंच माहिती पडतं. मग ते पण सगळं करायचं आहे. बघू, करू आता सावकाश. आणि मला असं वाटतं पाऊस काय आता पडणार नाही, कारण 2 दिवस झाले ना असं वातावरण झालेलं आहे ना, धुकं पडतं आणि थोडासा गारवा पण असतो, त्याच्यामुळे पाऊस गेलेला आहे असं वाटतं आम्हाला. त्याच्यामुळे आता आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आपल्या, म्हणजे गेल्या वर्षी पण केलं होतं त्याच पद्धतीने आता पुन्हा इथे चालू केलेलं आहे काम. हे बघा, हे असं यांचं असतं. मगाशी शेरू इतका भुका होता, बापरे, त्याला पण बांधून ठेवलं, दोघांना पण बांधलेलं होतं. भुकत होता म्हणजे इतका तो नाटक करत होता, कुई कुई सगळं चाललं होतं मी सोडण्यासाठी. तर मला असं वाटलं की त्याला बाथरूमला वगैरे झालं म्हणून सोडलं मी, पण ह्याचं खेळ चालू आहे, मस्ती करायची. टाक शिची खाली. हा बघा चिबूड, पण पहिल्यांदाच पिवळा आपण कापतोय ना. असं पिवळा होतं तर आपल्याला माहित पण नव्हतं ना, पण पूर्ण पिकतो तो. आपण कसं ते काय काय ज्या हिशोबाने ठेवलेलं नाही. नाही पण आपल्याला माहितच नाही ना की असं पिवळा होतो ते. खराब झाले ना, आपण आपल्याला माहिती नाही तर काही खराब झाले, त्याच्यामुळे आपण हा पहिला हा थोडासा हिरवा आहे पण झालाय, तयार झालेला आहे. मला वाटतं मागे मी तुम्हाला दाखवलं होतं काढते वेळी, तोच चिबूड आहे हा. रंग छान झाले. चला आता कापून घेऊया. हाच नाश्त्यामध्ये आपण आज खायचं आहे, म्हणजे त्याला लवकर लवकर त्यात साखर वगैरे टाकून ठेवणार की बरं पडणार. मस्त आहे ते. अजून नरम पडला. त्यामुळे जास्त नरम पण बरं नाही वाटत ना मग. मस्त, वा वा. चला कापून घेऊया. सुगंध आला चिवड्याचा आज. हा सुगंध आला ना, मस्त सुगंध आला. चिवड्याचा सुगंध आला. एवढे चिवड आपण काढले, पण ते एवढं काढलेलं आहे टायमात व्यवस्थित झालं आहे, छानपैकी मस्त. चिबूड खाल्ला का दुसऱ्या नाश्त्याची गरज नसते ना, पोट भरून जातं. पोट भरून जातं याच्याने. आणि पोट थंड पण होतं. तर फ्रीजमध्ये वगैरे ठेवून जर व्यवस्थित हे केलं असेल, पोट मस्त गारगार होतं. चला बाबा, आपल्या मेहनतीचं फळ आहे. जोपर्यंत पिकतंय तोपर्यंत खायला मिळेल, नंतर काय नाही. काका तुम्ही बसा, पुढं बसा. कुणालच्या बाबा चाललंय बाजारात, आणि ते औषधाची आठवण करून द्या काकाला, ते विसरतील. का पवारमध्ये औषधाची आठवण ठेवा, ते सांगते मी, ते विसरायला होईल सगळं. बघितलं. हे बघा आपली भाजी सुप. कुणालचे बाबा गेले, मी आपली नेहमीप्रमाणे, ह्या बघा ह्या मधमाशा हैराण करतात. सुप आपली बाहेर घेऊन आली, माझ्या लक्षातच नाही की गाडी आपली नाही आहे म्हणून. आणि हे बघा हे शिराळी ना सुकलेत, म्हणजे एक ऊन दाखवलं ना आज का होऊन जाईल ते. आणि वातावरण आज काय ऊन नाही आहे, आता 9:30 होऊन गेले तरी पण बघा अजून धुकासारखंच आहे. पण मला वाटतं 10:30च्या नंतर ऊन येईल असं वाटतं, कारण धुका आता ना कमी कमी होत चाललं. आता थोडा वेळ इथेच ठेवते ह्या कट्ट्यावरती, इथे सेफ आहे, इथे काही चिंता नाही. पण ह्या मधमाशा बघा ना, मधमाशा पण त्रास देतात. ही ना दुधी आहे, आणि आज पण भाजी काढली, तुम्हाला मी दाखवत्या. काढून ठेवली, सकाळी काढली कुणालच्या बाबांनी आणि कुणालने काढली. ही बघा, ही आत्ता मगाशी काढलेली भाजी केवढी आहे. मला ना दुधीची आहे ना हे खायचे, काय बरोबर होतात पकोडे, खूप मस्त लागतात हो. म्हणून ही छोटी आहे ना, म्हणून कुणालच्या बाबांनी ही काढा म्हणून. आणि पडवळ ही पण कापून आहे ना सुकवायचे. मग आता ऊन बघते कसं आहे ते, नंतर कटिंग करून हे पण ना उन्हामध्ये सुकवणार. मला ना द्यायची ही भाजी सुकवलेली, म्हणून ही सगळी तयारी माझी चाललेली आहे. आणि हा बघा, हा शेरू बघा, कुई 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 कुई. काय झालं बेटा, काय झालं? खाऊन पिऊन सगळं झालं, आता काय? तो मला सांगतो की सोड म्हणून. आणि सोडला का सरळ जातो मग भटकायला रानामध्ये, येतो लगेच घरी, आणि मग ह्याला सोडलं का मग त्या भाग्याला राग येतो, मग तो तोंड पाडून बसतो. दोघांना पण सोडलं की नाही, त्याला पण बांधून ठेवलेलं आहे. त्याला असं वाटतं की भाग्याला सोडलेलं आहे, त्याला पुढच्या साईडला ठेवलं ना बांधून. काय काय शहाणा पोर आहे ते, माझं गुड बॉय आहे ते. का माझा बच्चा, का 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 माझं सोना. आता बाबा येणार खाऊ घेऊन, बघा कसं लाडीगोडी करतो. घे घे, काय करायचं, चावायचे, दर दर घे, खा खा
नाही हो, माझी पोरं शहाणी आहे ती दोघं पण. हा जरा डॅम्बिस आहे म्हणून, म्हणजे मस्तीखोर आहे ना. हा भाग्य आपला कसं शांत आहे. दोन्ही पण गुणाचे आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगते, सकाळी उठले ना, म्हणजे नेहमीच आहे ते, पण आजचं पण तुम्हाला मी सांगते, उठले की पहिला मला शोधायला येतात दोघं पण. हां, कधी कधी दोघंजण कसे लवकर उठतात ना, आणि मग मी काय करते, मग चादर घेते आणि तोंडावरती झाकून घेते, म्हणजे चेहरा माझा. तर काय करतात माहिती आहे का, येऊन ना सारखी महिना उठवत बसतात आपल्याला, चाटत बसणार आणि मग उठवत बसणार आपल्याला. असं हे मुक्या जीवांचं प्रेम असतं. अहो भाग्याला पण बांधून ठेवलंय, त्याला असं वाटतं भाग्याला सोडलंय. भाग्या पुढे बेटा, गाडी आली वाटतं, आवाज येतो, गाडीचा आवाज घेते. हां चला चला, चल माझा बच्चा, चल माझा बच्चा. का पाहिजे, काय पाहिजे माझ्या सोनाला? गाई आली तर झोप, चल तर झोप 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 झोप, चल झोपा, गाई करा गाई करा, चल गाई करा. मग मी इथं बसते, गाई करतं. हां गाई करा बेटा, तू गुड बॉय आहे ना, तू गुड बॉय आहे ना. घे घे, काय करायचंय? झोपलाय वाघ्या, आता झोपा, आता आराम करा, तुमचा झोपायचा टाईम आहे आता. चला चला, झालं चाटून, जाऊ दे मला तर हात धुवायला. चला, गुंडा, एक गुंडा, लबाड, लबाड, लबाडमध्ये शेरू, लबाडमध्ये शेरू. मला सांगते सोड म्हणून, पण नाही सोडणार मी तुला. मी तुला खाऊ देणार नंतरला. खाऊ बोललं ना की त्यांना सगळं समजतं. हां काय काय खाऊ पाहिजे ना, खाऊ पाहिजे ना, खाऊ पाहिजे ना. काय खाऊ खायचा? बाबाला सांगते मी फोन करून खाऊ आणायला. बाबू हे बघ, बाबाला सांगते. आता रागवला बघा, झोप येते त्याला, झोप येते. तर कुणालचे बाबा की नाही मार्केटमधनं आलेले आहेत आणि त्यांनी येताना वडापाव घेऊन आलेले आहेत, जे माझे फेवरेट आहेत, मला ना खूप आवडतात. कुणाल शेरूला घेऊन ये. तर भाग्या आणि शेरू हे जे आहेत ना, ते पण आपले वडापाव खातात. तर त्यांना थोडंफार देणार खायला. हा बघा शेरू आलाय, शेरखान. कुणाल तो खाल्ला? कुणालने चिबूड पण खाऊन झालाय, वडापाव खाल्लाय. बसा खाली, त्याला गुड बॉय गुड बॉय बाबाला बोलव. तर वडापाव बघा खाऊन झाले, बऱ्याच दिवसांनी खाल्लं, त्याच्यामुळे म्हणजे मला आवडतं. आणि हा बघा शेरूला काय माहिती मला काय सांगतोय तो, मला सांगतो सोड, पण ह्याला सोडायचं नाही आहे. आणि अजून एक आपलं काम झालेलं आहे, वाळू ना कुणालच्या बाबांना ऑर्डर करून आलेत आणि आता मला तर येईल थोड्या वेळाने वाळू, मग तुम्हाला मी दाखवीन आल्यानंतर. तर ती जागा आता साफ करायची म्हणून ते दोघंजण चाललेत. आणि औषध पण त्यांनी आणलेलं आहे. कसलं मारायचं, काय मारायचं? गवत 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 मारायचं औषध असेल ते पण त्यांना भेटलं, ते घेऊन आलेले. तुम्हाला मी दाखवता. हे बघा, हे बघा बॉटल. हा त्याच्यात माप आहे, माप घ्या, त्याच्यात मापाने टाकलं. सगळं विचारणार. आता बघूया, हे काम पण चालू होईल, म्हणजे आता सगळे कामं आपल्याला पटापट होणार आहेत. म्हणजे किती दिवस जी अडकून राहिली ना कामं, ती सगळी आता होतील. कुणाल वगैरे चेक करून, कुणाल चेक करतोय. बघितलंस किती, अर्धा लिटरची बॉटल आहे. किती दिवस चालेल, पण जाईल ना, 2-3 वर्ष जातील. अच्छा, म्हणजे हे बूस्ट टाकायचं. ते 100 ml टाकलंच ना, हां, तर 15 लिटर पाणी घ्यायचं. चिकाळा काय इतका ओरडतात, चिकाळा खूप ओरडतात. ते बघा सुप्पा आपली गेली गाडीवरती नेहमीप्रमाणे. आणि आता इथे जागा, म्हणजे पाणी बघा पावसाचं येतं ना, तसा अंदाज घेऊन मग ती वाळू आपल्याला टाकायचे. तर मग अशा काकांना विचारलं, त्यांनी बरोबर अंदाज दिला. आणि ताडपत्री आता ह्याच्यावरती आहे, ती अंतरली का त्याच्यावरती वाळू आपली राहील. ते ब्ल्यूवाली पण होती ना ताडपत्री. डेंजर डेंजर असतं ना सगळं. चला ह्यांचं काम करू दे, तोपर्यंत मी माझं काम करते. हे सांभाळून करा सगळं. आले आली वाळू टाकतात. दोघांचा नुसता दंगा चालू आहे, दंगा बाहेर. आता आवाज जरा कमी झाला, त्यांना म्हणाली ना जेवायला देते म्हणून. तर भात काढलाय, डाळ काढलेली आहे, मिक्स करते जरा. आमच्याकडे टी शर्ट वरनं भांडण चालू आहे. टी शर्ट काय होते बाकी.
जा त्यांना जेवायला दे, बिचारे भुकेले आहेत. चला कुणाल हसू नका, चला जेवायला चला. हे आमच्याकडे नेहमी असतं. म्हणजे माझं की नाही आता शूटिंग, आता गरमी होते की नाही त्यांना, त्याच्यामध्ये टी शर्ट काढून फिरायचं. मी म्हटलं मी शूटिंग करायला घेतलं का नेमके तिथे हजर असतात. मग मी म्हटलं कसं करणार. तेच मी त्यांना सांगत होती. आणि पोरगा बघा उभा राहून हसतोय कोपऱ्यामध्ये. चल कुणाल जेवायला चला. चला आता ह्यांना पण जेवायला देते. भाग्या शेरूचं काढलं जेवण, पण जरा साधारण जरा गरम आहे म्हणून ठेवलेलं आहे. तर संध्याकाळची वेळ आहे आणि आत्ता घेतला मी चहा प्यायला. आणि मागे तुम्ही वातावरण बघा, एकदम पावसाळी वातावरण झालेलं आहे. आणि कधीपासून ते ढग गडगडत आहेत आणि एकदम आता अंधार व्हायला आलेला आहे. म्हणजे पावसाचा अंधार आहे, पाऊस पडेल 100% असं वाटतंय. तर वाळू जी आपली आणली होती ना, त्याची चिंता आता आम्हाला लागून राहिली. तर कुणाला आणि कुणालचे बाबा गेले तिकडे चिरे लावायला. मग त्या साईडला कसं पाणी वगैरे काही जात नाही, त्याच पद्धतीने वाळू तिथे टाकले, त्याच्यामुळे असं काही चिंता नाही, होईल व्यवस्थित. पण ते चिरे लावलेले बरे, त्याच्यामुळे दोघं तिकडे ना आता गेलेले आहेत. आणि अजून एक गोष्ट, माझ्या फोनची बॅटरी फक्त 4% बॅटरी आहे. आता म्हटलं काय कसं करायचं, माझं एडिटिंग पण बाकी आहे. आणि लाईट गेलेली आहे. मेन म्हणजे हे असं आहे ना, पाऊस भरून आला ना का लाईट जाते आमच्या इथे. 1 मिनटं जरा, त्याच्यामुळे मग अशी अडचण होते. एवढीच वाळू आहे आपली. हा मला वाटलं मोठा ट्रक आहे. दुपारी बघितलं पण एवढं काय निरखून नाही बघितलं. चला आता लवकरात लवकर आपल्या पडवीचं काम चालू होईल, मग आपलं घर अजून सुंदर दिसेल. जास्त उचलू नका ताकद लावून. आपण आता काय म्हातारे झालेले आहोत. हे कुठला तो पिक्चर कुठला? नाही नाही नाही, तो पिक्चर कुठला? तो पिक्चर कुठला? पिक्चरचं नाव का? तो मद्रासी पिक्चर सांग ना लवकर. तो हे उचलतो तो मद्रासी पिक्चर. आठव लवकर. तो भरपूर. हा बाहुबली. हे तरळ्यातले बाहुबली बघा, पवारवाडीतले, ज्यांना चिऱ्या लागलेला आहे बाहुबलीला. कुणा हळू हळू हळू. तो बघ सटकला. तो बघ. नको ताकद लावू कुणा. राहू दे, बस झालं. चल नको एक राहू दे. चल उगाच दम बिम लागेल. बाबा धडपडला बघ, धडपडला. बस राहू दे बाबा करेल. चल बस झालं. आता कशाला ह्या साईडनी नाही जाणार वाहून. बस झालं. बघा बाहुबली 1 येलो टी शर्ट, बाहुबली 2 ब्ल्यू टी शर्ट. आणि ते बघ वाऱ्याने सगळं उडाले. ते बघ छान वाटतं बघा, किती मस्त वाटतं. आणि अशा ह्या सुंदर वातावरणात हे असं आमचं सुंदर घर. त्या सुंदर घरात 2 आपले डॉगी. कुठे गेले? भाग्याच्या रुडी. कोण आला रे? लुसी आली वाटतं. हे बघा हे आमचे काका. काका कुठे गेले? जे नेहमी या टायमाला चहा आणायला जातात, गवत आणायला. या चाय पियाला या. हे बघा आम्ही बघा कप गवरच फिरते मी. पियाचं आहे? पियाला ना? हा या आतमध्ये या. हा पाऊस गेला, आपण नाही पडत पाऊस. बघ वारा सुटला होता चांगला. पाऊस नाही पडला तरी चालेल, पण वातावरण झालंय ना. पडला असता बरं झालं असं. काकांच्या शेताला पाणी झालं असता. हवा आली. त्या दाराच्या पुढे गेलो, दगडाच्या पुढे. किती या 5 इंच हा पुढे. 5 इंच पुढे दगडाच्या. आणि आमच्याकडे लाईट गेलेली आहे बघा. लाईट अजून आलेली नाही, अंधार व्हायला आलाय. ढगांचा आवाज घ्या, ढगांचा ना. पहिला दिवस नवरात्रीचा. नवरात्र गाजवतय पाऊस. आणि हे बघा कुणालने मला लाईट दिलेली आहे मोबाईलची. बघा लाईट करून बसलोय कधीचे. चला मग आता काय व्हिडिओची एंडिंग करूया इथेच. आज माझं एडिटिंग पण राहिलेलं आहे. जर का लाईट आली तर व्हिडिओ जाईल, नाहीतर काय आता होतंय काय माहित नाही. बघूया आता कधी येते ते. येईल. आणि लवकरच आपल्या पडवीचं काम पण चालू होईल. आता सगळं मापा बिपा सगळे घेऊन झालेली आहेत. बघू आता कधी चालू होतंय ते. तर चला व्हिडिओ आता इथेच थांबूया. बाय बाय सर्वांना. वाघ्या शेरू बाय बाय कर. हे बघा हे आमचे वाघ्या शेरू बघा दोघं जण. वाघ्या बाय बाय कर. शेरुड्या शेरुडू.